स्मशानभूमीची रस्त्यासाठी भिंत पाडली. वीरशैव लिंगायत समाजाचा मुखमोर्चा. आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की पांझरा नदी किनारी रस्त्याचे काम सुरू आहे. जुने धुळे भागातील वीरशैव लिंगायत पंचम समाजाच्या स्मशानभूमीची संरक्षक भिंत पाडल्याच्या निषेधार्थ लिंगायत समाजाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयावर मुखमोर्चा काढण्यात आला. धुळ्यातील सर्वे नंबर 160 जुने धुळे येथील 712 उतार्यावर अधिकृत वीरशैव लिंगायत समाजाची जागा असल्याबाबत शासकीय नोंद आहे. तरी देखील कोणतीही पूर्व सूचना न देता स्मशानभूमीची भिंत पाडण्यात आली. भिंत पाडण्यात आलेली भिंत नव्याने बांधून द्यावी. या प्रकरणी दोषी असलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई करावी. या मागणीसाठी वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने मुखमोर्चा काढण्यात आला. स्मशानभूमीच्या भिंतीचे काम पूर्ववत होत नाही तोपर्यंत समाजाच्या वतीने आंदोलन सुरूच ठेवले जाईल असा इशारा समाजाच्या वतीने देण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, नॅशनल आवाज. भूमीची दुरावस्था करणारे जे कोणी जबाबदार असतील ते नेते मंडळी असोत शासकीय अधिकारी असोत यांना कठोर शासन झालं पाहिजे. आणि सार्वजनिक बांधकाम खात्याने सरकारनं आमचे हे जे काही कंपाऊंड वॉल पाडले स्मशानभूमीची जी काही दुरावस्था झाली ती पुन्हा पूर्ववत करून दिली पाहिजे. एका बाजूला महाराष्ट्र शासनाचा GR आहे, एक अध्यादेश आहे की ज्या गावामध्ये लिंगायत समाज असेल त्या गावामध्ये नगरपालिकेने तहसीलदारांनी त्या स्मशानभूमीला जागा द्यावी, त्याचं सुशोभीकरण करून द्यावं. आणि त्या उलट सुशोभीकरण करण्याच्याऐवजी त्याचं विद्रुपीकरण धुळे शहरामध्ये जे काही झालेलं आहे हा अतिशय निंदनीय अशा प्रकारचा प्रकार आहे. महाराष्ट्रातल्या तमाम लिंगायत समाज बांधवांच्या वतीनं मी या घटनेचा या दुष्कृत्याचा निषेध करतो. आणि आम्ही आज या ठिकाणी शासनाला फक्त इशारा देण्यासाठी आलेलो आहोत. आजचा हा मूक मोर्चा आहे याच्यात फक्त धुळ्याचे समाज बांधव सहभागी झालेले आहेत, परंतु येत्या 1-8 दिवसामध्ये विशेषतः 29 एप्रिलला आमचा लिंगायत धर्माला मान्यता मिळाली पाहिजे यासाठी नाशिकला जो काही मोर्चा आहे महामोर्चा आहे तो नगर नाशिक जळगाव धुळे नंदुरबार या 5 जिल्ह्यांचा हा मोर्चा आहे. तर हा प्रश्न येत्या पुढच्या 8 दिवसात सुटला नाही तर या महामोर्चामध्ये हा सुद्धा प्रश्न घेण्यात येईल. आणि या उत्तर महाराष्ट्राच्या वतीनं हा मोर्चा आयोजित केलेला आहे त्यामध्ये या घटनेचा निषेध करण्यात येईल. आणि त्यातून सुद्धा जर दखल घेतली नाही तर महाराष्ट्रातला तमाम लिंगायत समाज बांधव जो संख्येनं 1 कोटीच्या घरात आहे हा तमाम लिंगायत समाज बांधव धुळ्यामध्ये येऊन या ठिकाणी अतिशय आंदोलन तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही निश्चितपणे छेडू. या प्रश्नाच्या मागं धुळ्यातल्या समाज बांधवांच्या मागं पूर्ण महाराष्ट्रातल्या लिंगायत समाज बांधवांची ताकद आम्ही निश्चितपणे उभं करू असा इशारा या ठिकाणी आम्ही आज शासनाला देण्यासाठी आलेलो आहोत. राजकीय नेत्याचे नाव आम्हाला नावं कोणाचेच घ्यायचे नाही. जे कोणी नेते शासकीय अधिकारी याच्यामध्ये सहभागी असतील या दुष्कृत्यामध्ये त्यांना शासन झालं पाहिजे. आम्हालाच माहीत नाही ना कोणी केलं ते. रात्रीतून येऊन हे दुष्कृत्य केलं, त्यांच्यामध्ये हिंमत होती त्यांनी दिवसा करून दाखवायला पाहिजे होतं जे कोणी असतील ते.